विकास लवांडेंवर शाईफेक करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय। मात्र हत्येचा प्रयत्न केल्याचा कलम लावण्याची मागणी लवांडेंसह रोहित पवारांनी केली आहे। पोलिसांनी 2 दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय। 2 दिवसात योग्य कारवाई न झाल्यास सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा रोहित पवारांनी दिला आहे। पोलीस वर्दीवर आम्ही नक्कीच त्या वर्दीचा आदर करतो। आम्ही म्हणालो की ठीक आहे, आम्हाला लिखित द्या, आम्ही तुम्हाला लिखित देतो, 2 दिवसात आम्ही काही ना काहीतरी करू। आणि जर नाही झालं तर मग विकास भाऊंनी आधीच तिथं निर्णय घेतला होता की इथं मी आंदोलन करणार, ठिय्या आंदोलन करणार, जोपर्यंत जो भंडारी बोंधू बाबा बोंधू महाराज जो आहे त्याला ताब्यात घेत नाही तोपर्यंत मी इथं बसून राहणार। आम्ही त्यांना विनंती केली की 2 दिवस आपण पोलिसांना वेळ देऊया, आणि जर 2 दिवसात काही नाही झालं तर आम्ही अजून एक पत्र दिलेलं आहे की या 2 दिवसात काही नाही झालं तर हा जो सोलापूर नॅशनल हायवे तिथं सकाळी 10 ते 11 वाजता आम्ही अख्खा हायवे तो बंद पाहिजे।